तर मित्रांनो आज असा 13 तारीख म्हणजे तळे बाजारात असत कार्यक्रम रॅली असा आणि त्या रॅलीमध्ये आपलं चित्रची गाडी तुमका बघूक भेटत असतात. तर मित्रांनो जाऊन पोचलोय मी तळे बाजारात आणि सगळे मित्र भेटले. ताक पिऊ बसलो, ताक बीक पियाला एक एक ग्लास आणि या बुधवाराच्या बाजूला आपली गाडी लावलेली आहे म्हणजे चित्ररथ. त्या चित्ररथचा जरा काम राहिलेला म्हणजे सजावटीचा जरा राहिलेला, तर आम्ही सजावटीचं काम करत राहिलो. रॅली बाहेर पडा उशीर होतो म्हणून आतमध्ये गेले बुधवाराच्या. तर बघते तर काय वेगवेगळ्या प्रकारचे रांगोळे काढलेले होते. तर हे रांगोळे एवढे भारी होते ना, बघून खूप भारी वाटला. तर तुम्ही बघू शकता रांगोळे कशा प्रकारचे कसे काढलेले होते. हळूहळू मित्रांनो ना लोक जमाक लागली. सुरुवाती एवढी काही गर्दी नव्हती, पण जशी जशी लोक येऊ लागली तसा तसा एकदम भन्नाट असा सगळा भरलेला होता. तर मित्रांनो थोडा वेळ झाल्यानंतर पुन्हा एकदा मी गेलोय आपल्या चित्ररथच्या तिकडे, कारण का थोड्या वेळातच चित्ररथ भाट पाडायचो म्हणजे थोड्या वेळातच आपली रॅली काढूची होती. तर मित्रांनो हे बघा गौतम बुद्धांचं सीन. त्यानंतर मग रॅली बाहेर काढू घेतल्याने आणि एक नंबरात आमची गाडी होती म्हणजे आमचं चित्र होतं आणि थोड्या वेळानंतर रॅली पडली बाहेर. आणि मित्रांनो रॅली अशी होती ना, एका सुतात आणि एका लाईनमध्ये आपले सगळे धम्म बांधव आणि आपला भीम सैनिक एका लाईनमध्ये रॅलीत होता. आणि या रॅलीमध्ये फक्त आणि फक्त तुमका घोषणांचाच आवाज येत असतो. संध्याकाळी मित्रांनो जेवणाचा कार्यक्रम सुरू झालो. तर तुमका दिसत असतात माझा भाव भात वाढता असा. तर आम्ही तिघा चौघांना जेवूचे राहिला होता. तर मग मी गुड्डू आणि माझा भाव तिघा जणांना जेवूसाठी बसलो. हे बघा गुड्डू तुमका बघू भेटात आणि इकडच्या साईडीक बसलो असा माझा भाव. आणि जेवणात तुम्ही बघू शकता डाळ भात असा वाटाण्याची आणि बटाट्याची भाजी. इकडे माझा भाव बसलो. तिघा जणांना जेवूक बसला. जेवण झाल्यानंतर थोड्या वेळात परत कार्यक्रम सुरू झाले, ते म्हणजे डान्सचे आणि गायनाचे. गुलाम केले सारे मोकळे साथीयतेचे तोडून जावे गुलाम केले सारे मोकळे आजीवानी लागून माया. कार्यक्रम संपलो आणि जसो कार्यक्रम संपलो तशी आमची ही वाडीतली माणसं कशी गडबड करूक लागली बघा. म्हणजे त्यांना टेम्पोत जागा होई होती म्हणून ती जागा आडूसाठी पुढे घुसत होती आणि आतमध्ये जाऊन बसली होती. हे बघा कशी बसली असत. ह्यांका सगळ्यांका टाटा आणि बाय बाय केले. तर मित्रांनो चला लवकरच भेटा.